महावितरणच्या अधिकाऱ्याने शेतकऱ्यांना डिवसल्याने शेतकऱ्यांनी महावितरण आणि त्या अधिकाऱ्याचा चांगलाच समाचार घेतलाय. 2018 पासून डिमांड भरूनही वीज कनेक्शन न मिळाल्याने शेतकऱ्यांनी महावितरणावर धडक मोर्चा काढला. लातूरमधल्या निलंगा, औसा व शिरूर, अनंतपाळ या तालुक्यातील शेतकऱ्यांनी हा मोर्चा काढला होता. त्याचं झालं असं, शेतातील वीज पंपासाठी या शेतकऱ्यांनी 2018 पासून डिमांड भरलं होतं, तरीसुद्धा शेतकऱ्यांना कनेक्शन देण्यात आलं नाही. जेव्हा कनेक्शनच्या मागणीसाठी शेतकरी गेले तेव्हा उपयंता पाटील यांनी डिमांड भरलं म्हणजे केवळ साखरपुडा झालाय, कनेक्शन मिळेल तेव्हा तुमचं लग्न होईल असं म्हणत शेतकऱ्यांची खिल्ली उडवली. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी महावितरणाच्या कार्यालयावर मोर्चा काढला. शेतकरी यावेळी नवरदेवाच्या वेशात घोड्यावर बसून बँड बाजा वाजवत महावितरणाच्या कार्यालयावर आले. ज्या वेळेला मला शेतामध्ये बोर घेतलं आणि बोर घेतल्यावर मी डिमांड भरलं, डिमांड भरल्यानंतर कर्मचाऱ्यांनी येऊन MSEBच्या मला कनेक्शन दिलं. कनेक्शन दिल्यावर मी गहू पेरला, ज्वारी पेरली, हरभरा पेरला आणि पेरल्यानंतर आता लोड आहे म्हणून माझं कट केलेलं आहे कनेक्शन. आणि अशा परिस्थितीत मी काय करावं, की आता आत्महत्या करावी का जीव द्यावा, माझं सगळं त्या शेतावरच आहे आणि म्हणून मग काय करावं. अशा परिस्थितीत असताना आम्ही निंबन महाराजाकडे आलो. त्यावेळेला आम्ही साहेबांना जाऊन भेटलं. त्यावेळेला साहेबांनी आम्हाला काय उत्तर दिलं, तर म्हणे तुम्ही डिमांड भरलं म्हणजे तुमची आता सुविधा जुळलेली आहे, लग्न नाही, लग्न कधी होईल सांगता येत नाही. आणि अशा प्रकारचं उत्तर मिळाल्यामुळं आम्ही आता हे सर्वांच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून आम्ही काय केलं, तर हे आंदोलन केलं आहे. आम्ही म्हणलं आता सगळे आम्ही 5 जण नवरदेव होऊन आलोत घोड्यावर बसून आणि साहेबांना म्हणणार आहेत की आता लग्न लावा आमचं, आणि म्हणून हे आंदोलन आहे. आता शेतकऱ्यांच्या या अनोख्या आंदोलनानंतर महावितरण त्यांना कनेक्शन देतं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका.